नमस्कार मंडळी, मी आहे तुमची दर्शना फ्रॉम माय सिक्रेट रेसिपी। तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा। आज आपण या दीपावलीच्या निमित्त एक खास आणि झकास रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे तवा पुलाव। पण आजचा हा व्हिडिओ खास आहे बरं का, कारण रेसिपी आणि वेगवेगळे पदार्थ आपण रोज बनवतच असतो, पण आज आपण बल्क क्वांटिटीमध्ये म्हणजेच जास्त क्वांटिटीमध्ये हा तवा पुलाव कसा बनवायचा हे पाहणार आहोत। चला तर मग रेसिपीकडे वळूया। तवा पुलाव बनवण्यासाठी प्रथम आपल्याला लागणार आहे ते म्हणजे राईस। जसं मी तुम्हाला सांगितलं की आज आपण बल्क क्वांटिटीमध्ये म्हणजेच जास्त प्रमाणामध्ये पुलाव कसा बनवायचा आज आपण हे पाहणार आहोत। सर्वप्रथम आपण राईस जो आहे तो मेजर करून घेऊया। 10 जण आज आमच्याकडे जेवायला येणार आहेत, त्यामुळे मला लागणार आहे 1.25 किलो तांदूळ। तर मी ही जे 1.25 किलो तांदूळ आहेत ते पहिले मेजर करून घेते आहे। तांदूळ मेजर करून झाले की त्याला स्वच्छ पाण्यातून 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचे आहे। मेजरमेंट मी तुम्हाला दाखवते। तवा पुलाव बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे 1/2 किलो कोबी आणि 1/2 किलो शिमला मिरची। ही मी एका थंड पाण्यामध्ये चिरून घालून घेतलेली आहे। त्यानंतर हा अर्धा किलो कांदा चिरल्यानंतरचं मेजरमेंट मी तुम्हाला सांगते। अर्धा किलो कांदा मी हा उभा बारीक चिरून घेतला आहे। त्यानंतर 1/2 किलो बारीक टोमॅटो जुलियन कटमध्ये, बीटरूट 1 अख्खं मोठं, बॉईल केलेले हिरवे मटार आणि 2 मोठे बटाटे। हे बटाटे जे आहेत ते कच्चे आहेत। आणि तवा पुलाव बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही चिली गार्लिक पेस्ट।
छान असे मसाले परतून झाल्यानंतर आता आपण हा राईस जो आहे शिजवून घेतलेला तो आता आपण यामध्ये घालणार आहोत आणि अगदी हलक्या हाताने आपण त्याला परतणार आहोत, कारण राईस आता शिजलेला आहे त्यामुळे तो तुटण्याचे चान्सेस खूप जास्त असतात, त्यामुळे त्याला आपण परतताना अगदी हलक्या हाताने परतायचे. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा हा तवा पुलाव? जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका बल्क क्वांटिटीच्या रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.